उपास जर असाल, दिवसभर पीठ रवूच असाल, शरीरात थंडावा देतं या रेसिपी। ही रेसिपी माझ्या लहानपणीची आहे, कशी वाटली ती पण सांगा आणि तुमच्याकडे काय असतात तीही खाली कमेंट मध्ये सांगा। देवाची या दारी उभा क्षणभरी, तशीच आजची रेसिपी आहे। क्षणभरच तुम्ही काहीतरी करा गॅसवर आणि बाजूला वा। चला वेळ न दवडता जाऊया परत किचन मध्ये। आता रेसिपी क्षणभर, आता साहित्य पण एकदम मोजक्यात। आता आडेमाडे 3 साहित्य होता, म्हणून ह्याच्यात मी काय घेते, चौथा चिमूटभर मीठ। आणखीन काय काय तुम्ही ऍड करू शकता, पण ही माझी लहानपणीची, म्हणजे ज्या वेळेला मी जॉब करत होते, मग रात्री आई अशी तव्यावर भाजून दे आणि असे हे भिजत दे। आता जर सांगितलंय तर तुम्ही पुढची रेसिपी बघणार नाही, म्हणून काय बोलते, बघाच तुम्ही। चला यावा। आता हे एका माणसासाठी आहे, म्हणजे एका व्यक्तीसाठी। उपास जर असाल, दिवसभर पीठ रवूच असाल, शरीरात थंडावा देतं या रेसिपी। हे फक्त माका वाटत नाही 50 ग्राम असतील। ह्या चमच्याने जर मोजलास तर 4 चमचेच असतले ह्या साबुदाण्याचे। 4 चमचे साबुदाणा आणि ही तुमका गोडीनुसार कमी जास्त साखर करू शकतास, ती पण 2 काय 3च चमचे मी साखर घेतलंय। आणि ह्या घेतलंय अर्धा वाटी दही। आता पाऊण अर्धा वाटी दही घेतलंय मी। ह्या जर साबुदाणे टाकल्यावर पूर्ण वाटीभर होतला, मग तुमका आता दिवसभर पीठ ठेवतला। मी दुसऱ्या बाउल मध्ये नंतर दाखवतले। चला सुरुवात करूया। आता माझी आई काय करी, तव्यावर ज्या चपात्या करी त्याच तव्यावर असे साबुदाणे रात्री भाजून दे, म्हणजे रात्रीचे चपाते झाले। नाही तर असे भाजून जरी तुम्ही ठेवलास ना हवा बंद डब्यात साबुदाणे, आणि तुमका हवे तेव्हा घातलास तरी चालेल। आता आपण कितपत भाजूचे ते बघूया। आता जाड ह्याचं पॅन हा, मी आता त्याच्यात हे घालून घेते। हे बघा, काही क्षणातच आपले साबुदाणे मस्त फुला निघले। ह्यातलं एक साबुदाणा खायचं आणि कच्चो खायचं, मग तुमका कळत की कितपत भाजूक वयाचा। 5-6 मिनिटं मी हे मंद आचेवर चांगले फुलान भाजून घेतले। ह्याच्यावर डाग वगैरे पडले नाही। आता मी गॅस बंद करते। आता हे साबुदाणा पूर्ण थंड करून घ्यायचं, म्हणून मी बोलले तुम्ही रात्री सुद्धा भाजून ठेवू शकतास। थंड झालो तर तुम्ही डायरेक्ट सुद्धा ह्याच्यात दही टाकू शकतास, पण मी थोडंसं हे धुवून घेते। आता या साबुदाण्यात मी बोलले ना आडेमाडे 3 पदार्थ होतं, तर या चौथा मीठ तसा बघू गेला ना, तर ह्याच्यामध्ये तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालू शकतास, किंवा डाळिंब म्हणा, केळा कापून म्हणा। केळा कापून घातलास तर बेस्ट। एक दिवस मी पण ट्राय केलेलं आहे, असं तर घाला, माझ्याकडे नाही आहे। आता ह्याच्यात घालूया दही। दही घातल्यावर घालूया साखर। जेवढा गोड व्हाया तेवढी साखर घाला। आता साखर, दही आणि मीठ ह्या सगळं मिक्स करून घेऊया। आता सगळं ढवळून घेऊया। आणि ह्या तुम्ही ना रात्री केलास सकाळी उठून ह्या खाऊ शकतास। तरी हे का लाईट जर वेळा तर 5-6 तास अशीच ह्याच्यात रवाले झाकून बाजूक ठेवा, मस्त आपले साबुदाणे फुलतात आणि मग खाऊक तयार। बघा, काही क्षणात होते ही रेसिपी, आणि नंतर मुरत घालायला वेळ लागतो, पण होता कमी साहित्यात आणि काही क्षणात। तुमका आवडली तर तुम्ही नक्की करून बघा, आणि रेसिपी आमची लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। ही रेसिपी माझ्या लहानपणीची आहे, कशी वाटली ती पण सांगा, आणि तुमच्याकडे काय असतात तीही खाली कमेंट मध्ये सांगा। धन्यवाद।